100 वॉट और 20 वॉट. सो दिस इज द नेक्स्ट वन पॉइंट ऑफ दिस चैप्टर. सो दिस वॉट व्हिच इज अ मॉडिफाइड स्ट्रक्चर फ्लैग फॉर हाइड्रोजन्स व्हिच आर द मूव फ्रॉम द ईच अदर बिकॉज ऑफ द वैन डेर वाल स्ट्रेन और स्टेरिक स्ट्रेन व्हिच इज डिक्रीजेस हियर एंड बिकॉज ऑफ दैट देयर इज अ ट्विस्टेड बोर्ड स्ट्रक्चर व्हिच इज अ फॉर्मेशन व्हिच इज अ गिवन देयर. So this is a boat conformation which is given there. So these are the hydrogens which are the close to the each other, and because of that there is a repulsion between them. याच्यामध्ये रिपल्शन जनरेट होत असतं आणि याच्यामध्ये एक ट्विस्ट जनरेट होत असतो. ट्विस्टेड बोट स्ट्रक्चर फॉर्मेशन विच इज गिवन देअर. सायमल्टेनियसली दीज हायड्रोजन्स विच आर द इंडिकेटेड हियर दीज हायड्रोजन्स विच आर द कम टू द क्लोज टू द इच अदर एंड दिस इज द बोट स्ट्रक्चर एंड दिस इज द ट्विस्टेड बोट स्ट्रक्चर विच इज गिवन देअर. नेक्स्ट वन दैट इज हाफ चेयर कन्फॉर्मेशन. हाफ चेयर कन्फॉर्मेशन मीन्स ओनली हाफ दिस स्ट्रक्चर विच इज इफ देर इज अ कार्बन नंबर वन विच इज ओनली इन ट्विस्टेड सो दिस इज द हाफ चेयर कन्फॉर्मेशन विच इज अ गिवन देअर. मीन्स फक्त एकच कार्बन जो आहे तो फक्त एक जो कार्बन आहे हा अबाव द प्लेन असतो. रिमेनिंग कसे असतात हे विद इन द प्लेन असतात. नेक्स्ट वन दॅट इज अ पोटेन्शियल एनर्जी रिलेशनशिप अमंग द कन्फॉर्मेशन विच इज गिवन देअर. नाउ व्हॉट इज अबाउट द पोटेन्शियल एनर्जी अँड रिलेशन बिटवीन देम लेट्स वी चेक विथ द फिगर विच इज गिवन देअर. दिस इज द पोटेन्शियल एनर्जी. दिस इज द एरो विच इंडिकेट्स पोटेन्शियल एनर्जी and on this axis there are some conformations which are given there of the cyclohexane. These are chair conformation. These are half chair twisted boat and twist boat which is given there. So in this is the relation which is given there in between conformation of the cyclohexane and potential energy. So potential energy which is increases from the bottom and which increases up to the top. So this is about the potential energy. So the potential energy which is increases from the bottom to the top which is given there. Conformation of the cyclohexane which is given there. First chair conformation potential energy which is lowest. Sarvat kami kashachi energy ithe chair conformation ji that means which is a most stable conformation. Yachat sarva structure madhe kutla most stable hai chair conformation which is the most stable. So this energy which further increases in the half chair conformation that means half chair conformation which is having highest energy. Half chair conformation which is having highest energy which is given there that is 11 kilocalories. So this energy which further decreases here so this decrease energy up to the 5.5 kilocalories which is a twisted structure which is given there. So this twisted structure which energy which further increases during changing twisted boat into the boat conformation. So this energy which is given there that is 1.6 kilocalories. Further there is a twisted boat conformation which is given there. In twisted boat energy which further decreases. That means out of all these structures chair conformation which is having lowest energy and half chair which is having highest energy. So in between all these structure most stable structure that is a chair conformation and least stable structure that is a half chair conformation which is a given there. Next one that is a optical isomerism. Ordinary light, monochromatic light, plane polarized light. What is the meaning of this? Ordinary light means this one. Light propagated in the all direction. So which is known as the ordinary lights. So these are the having different wavelengths. In Chikashasti wavelength, it different as they and which hovered plane perpendicular to the direction of the propagation. Propagation chaka asnare, perpendicular chaka asnare, chika asnare, direction as they, it's a vibration system. But if we are passing plane polar, this ordinary light from the Nicol prism, this is a Nicol prism which is given there.
So if we are passing this light from the Nicol prism, there is a light which convert into the plane polarized light. Light convert into the plane polarized light. That means direction of the which is having single wavelength vibration and all planes which are the perpendicular path of the propagation. So this is the path of the propagation which is given there and which is a perpendicular. Hence wavelength ekach aste, one single wavelength aste hi. And ordinary light wavelength kashi aste, different wavelength aste. So this is about the ordinary light and monochromatic light. Next, plane polarized light. If we are passing this light, this ordinary light from the Nicol prism, so this ordinary light which convert into the plane polarized light. Plane polarized light, that means this is the light direction which is given there. That is a perpendicular propagation of the path. And this is about the plane polarized light. Now next one, that is optical activity. Hey, optical activity ka asnar hai. Ekada for example sample ghetla ani tyachyatun light pass keli. Light jar rotate zali, that is optical active. Rotate jar zali ka asnar hai, optical active. If there is no rotation, then that is optically inactive. Jar light rotate hot nasel tar ka asnar hai, optically inactive. Ithe dile jay baka. Property of the compound by which rotate change plane of polarized light. Plain polar light means he light jar ekada sample modun pass keli. For example, if we are passing this light, if we are passing this light from the sample, this is a sample. So if we are passing this light from the sample, if light rotates either clockwise or either anti-clockwise, then which is this sample which is optically active. हे सैम्पल कसं असतं, ऑप्टिकली ऍक्टिव्ह असतं. आयदर क्लॉक वाईज और आयदर अँटी क्लॉक वाईज, कुठेही रोटेट होऊ द्या. आपण जर प्लेन पोलर लाईट ह्या सॅम्पलमधून पास केलं, जर लाईट रोटेट झाली क्लॉक वाईज किंवा अँटी क्लॉक वाईज, दि सॅम्पल विच इज ऑप्टिकली ऍक्टिव्ह. लक्षात येत नाही. वी कॅन मेजर द ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी बाय द पोलरमीटर. ओके, इन्स्ट्रुमेंट विच इज यूज्ड देअर विच मेजर ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी ऑफ द सबस्टन्स. ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी मेजर करता मीन्स काय असणार आहे, हाऊ मच अमाऊंट ऑफ द light rotate which is given there. So this is a already which is a figure which is given there, rotation of the plane polarized light. This is ordinary light. Okay, light propagated in all direction which is having different wavelength. But if we are passing this light from the Nicol prism, light converted into the plane polarized light. Plane polarized light means which light rotated propagated, and so this light which is having propagation perpendicular path of the propagation which is given there. And if we are passing from the sugar solution means ka asnar tesha madhe ka asnar hai, there is a presence of the sugar. So if we are passing this light from the sugar solution, light rotate either clockwise or either anti clockwise. Ita angle dakvala baka, ita light thodi shi rotate zhali dakvale. Okay, so angle change zhala means light rotated. Okay, rotation which is given there. So this sugar solution which is optically active. So there are two forms which are given there. Already me atta sangitla, dextro rotatory plus or d symbol we are using there. If light rotated clockwise direction, ita ka asnar light rotated clockwise direction which is known as a dextro. Ata he d lactic acid dile baka, ithe light kuta rotate zalela hai, clockwise direction ita rotate zalela hai. In second example, Leo rotatory minus sign we are using there. If we are passing plane polarized light from the given sample, light rotated anti-clockwise direction, then this sample which is a Leo rotatory, or we can use there in short EL or minus sign here. Okay, next one, specific rotation. We can also calculate here specific rotation which is given there. Now what is the specific rotation? This is a formula which is given there. Alpha t lambda is equal to there is a bond angle which is given there, observed rotation which is given there, where divided by the EL into the C. Alpha means which is a specific rotation which is given there, t is the temperature, lambda is the wavelength which is given there, this is a observed rotation in degree, L is the length of the polarimeter,
and C is the concentration of the solution. So if we put up all these value, we can easily calculate here a specific rotation. Next one, find that is a cause of the optical activity. Molecule and mirror images, these are the non-superimposable. These are the shows optical activity. Okay. एखादं ज्यावेळेस आपण सॅम्पल पास एखाद्या सॅम्पलमधून ज्यावेळेस लाईट पास करतो त्यावेळेस ज्यावेळेस ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी दाखवत असते त्याचे रिझन असे आहेत की फर्स्ट वन रिझन दॅट इज अ कायरॅलिटी. कायरॅलिटी मीन्स काय असणार आहे, ह्या कार्बनला अटॅच जे ग्रुप आहेत ऑल दीज आर द डिफरंट, ऑल ग्रुप्स विच आर द डिफरंट, ऑल ग्रुप्स दीज आर द अटॅच डिफरंट. डिफरंट असतील तरच काय असतात, कायरल असतात, आणि कायरल असणारे ऑल दीज आर द ऑप्टिकली ऍक्टिव्ह. विच इज अ given they are non-superimposable mirror images relation which is deserve chirality. Any object which is a chiral, chiral means ka asnar hai all atoms which are attached to the central atom, these are the different. Itha baga ata hi chiral hai ka nahi, baga chiral hai ka nahi, asymmetric carbon hai ka baga. Ha, asymmetric means all atoms or group which are attached to the central carbon which are the different. Ait ka baga itha OH hai, itha acidic group hai, itha hydrogen hai, itha CH3 hai. That means all these are the different. So that's why it is carbon, which is a chiral carbon and which shows optical activity. So all these are the examples of the optical activity structure, which is a given there. There is a asymmetric carbons which are the given there, and asymmetric carbon. We are taking there. There is a one mirror which is given there. Mirror image is ghetli baga. आता हे ऑप्टिकली ऍक्टिव्ह असेल तर मिरर इमेज पण काय असणार आहे, ऑप्टिकली ऍक्टिव्ह असणार आहे. ओके, हे जर ऑप्टिकली ऍक्टिव्ह असेल हे पण काय असणार आहे, ऑप्टिकली ऍक्टिव्हिटी त्याच्यामध्ये दाखवली जाते. आता नॉन सुपर इम्पॉसिबल, सुपर इम्पॉसिबल एक्झॅक्टली काय असणार, इफ यू पुट अप द स्ट्रक्चर ऑन द ओरिजिनल स्ट्रक्चर, याच्यावरती जर पुटअप गेलं, सुपर इम्पोज झालं, मॅच जर झालं स्ट्रक्चर, दॅट इज अ सुपर इम्पॉसिबल. जर नाही मॅच झालं तर काय असणार आहे, हे नॉन सुपर इम्पॉसिबल. ओके, सो दॅट इज अबाउट द superimposable and non-superimposable images, which is a given. So there are some chiral examples which are given there. Star ni itha dakhole baga, star indicates kele, that means this carbon which is a achiral or which is a asymmetric or chiral carbon which is given there. Chiral means all atoms groups, these are the different. Carbon number 2 in the structure which is also chiral. Why? Because all groups atoms, these are the different. In the structure, this carbon which is a chiral. Why? Because all atoms or group, these are the different. Similar in this example, carbon number 2, all atoms or groups which are the different. In this structure, all atoms or group, these are the different. And there are two chiral centers which are the present in the last one structure. There are all four atoms or group, these are the different. This carbon which is also having all atoms or group, these are the different, which is a given there. Next one, enantiomers, which is given there. Now what is the enantiomers? Enantiomers means optically active isomers, which are the non-superimposable mirror images, which is rotated, which is having a plane, if we are passing plane polar, right, which give equal and opposite direction rotation. Means cast mare baga. Adhi dhoni pan kaya dhita hai. इनॅन्शिओमर आहे. इनॅन्शिओमर मीन्स काय असतात बघा, आता हा कायरल सेंटर आहे. कायरल मीन्स काय असणार आहे, ह्याला अटॅच जे ग्रुप आहेत हे सर्वचे सर्व इथे डिफरंट आहे. सो दॅट्स वाय दिस कार्बन विच इज द कायरल. आता याचं जर इथं मी एक मिरर ठेवली, मिरर इफ यू पुट अप देअर मिरर, पण आपण देअर इज अ रिफ्लेक्शन विच वी आर गेटिंग देअर, असं स्ट्रक्चर मिळणार आहे इथं. आता हे स्ट्रक्चर मिळालंय, इथं पण कायरल सेंटर मिळालं. आता हे नॉन सुपर इम्पॉसिबल मिरर इमेजेस मिळत आहेत. बघा आता हा समजा हे स्ट्रक्चर घेतलं आणि आस आहे असं याच्यावरती पुटअप केलं, सुपर इम्पोज होणार का? तर नाही. सुपर इम्पोज होणार का? तर नाही होत. कशामुळे होत नाही? हा CH3 सुपर इम्पोज होतोय, पण इथं C2H3 आहे. इकडं आहे का C2H3? नाही होत. इकडच्या साईडला, अपोजिट साईडला, दॅट मीन्स विच इज नॉट सुपर इम्पोजिबल. हायड्रोजन हायड्रोजन नाही होत सुपर इम्पोज. CH2OH विच इज ऑल्सो नॉट सुपर इम्पोजिबल. That means both of the structures, these are the enantiomers of the each other. Next one, configuration. That is configuration means ka asnar hai. Arrangement of the atoms groups around chiral center characteristics particular stereochemistry is called as a configuration. Okay.
याच्या साईडने जे आहेत अरेंजमेंट इथे दाखवले बघा, इथे कॉन्फिगरेशन इनॅन्शियोमर्स इथे दिलेले आहेत. हे स्टार काय इंडिकेट करतं बघा, इथे दॅट इंडिकेट्स कायरल कार्बन. कायरल मीन्स ऑल ॲटम्स इज आर द डिफरंट. आता इथं प्लेन घेतलेला आहे, प्लेन मिरर प्लेन प्लेस केलेला आहे आपण इथे, याचं रिफ्लेक्शन इथे मिळणार. हे दोन्ही नॉन सुपर इम्पॉझिबल आहेत. सो दिस इज अबाउट द कॉन्फिगरेशन इज द गिवन देअर. दॅट मीन्स इनॅन्शियोमर्स विच इज हॅविंग सेम केमिकल अँड फिजिकल प्रॉपर्टी, दीज आर द नॉन सुपर इम्पॉझिबल मिरर इमेजेस ऑफ द इच अदर अँड दीज आर द कॉन्फिगरेशनल आयसोमर्स. ओके, सो दिस इज अबाउट द आयसोमर्स विच इज द गिवन. आर अँड एस कॉन्फिगरेशन कसं डिटर्माइन करायचं बघा. 1, 2, 3, 4 असं काहीतरी दिलंय बघा याच्या समोर, ए बी सी डी. ओके, सेंटरला काय कार्बन आहे. आता हे आर कॉन्फिगरेशन आहे का बघा. आर कॉन्फिगरेशन मीन्स काय असतं, प्रायोरिटी ऑर्डर क्लॉकवाईज डिरेक्शन. प्रायोरिटी ऑर्डर कशी असते, क्लॉकवाईज डिरेक्शन. ओके, 1 A B, ओके सी नाही बट डी अँड ई. अल्फाबेटिकली कुठला फर्स्ट येतो बघा, ए येतो, नंतर बी, सी नाही आहे, डी अँड ई. बरोबर आहे नंबरिंग इथं. सो मीन्स ऑर्डर कशी आहे बघा, क्लॉकवाईज डिरेक्शन आहे. क्लॉक असं असंच रोटेट होतं ना, ॲज लाईक दिस वे, ह्याच डिरेक्शनने रोटेट होतं. सो दॅट्स वाय क्लॉकवाईज रोटेशन, क्लॉकवाईज रोटेशन मीन्स अन आर कॉन्फिगरेशन. आता याच्यामध्ये इथं अरेंजमेंट बघा कशी आहे, 1, 2 कशामुळे एच्या नंतर काय येतो, बी येतो, नंतर काय असणार आहे, सी नाही आहे, नंतर हा काय येतो, डी येतो, आणि नंतर ई येतो. मीन्स काय असणार आहे, नंबरिंग असं दिलं आहे. मीन्स नंबरिंग कसं येतं आहे, अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन, विच इज नोन एज अ यस कॉन्फिगरेशन. ओके, कॉन्फिगरेशन. आता हे प्रायोरिटी ऑर्डर कशी डिसाईड करायची, ॲज पर ॲटॉमिक नंबर. ज्याचा ॲटॉमिक नंबर जास्त त्याचा काय असणार आहे, प्रायोरिटी फर्स्ट येते. ओके, ज्यांचा ॲटॉमिक नंबर जास्त त्यांची प्रायोरिटी कशी असणार आहे, जास्त असणार. ओके, याच्यात जर नंबरिंग द्यायला गेलं तर फर्स्ट नंबर कशाला येणार आहे इथे, आयोडीनला, आणि लास्ट नंबर कशाला येणार आहे, हायड्रोजनला. का, बिकॉज ॲटॉमिक नंबर कशाचा हायेस्ट आहे, आयोडीन्स, त्यानंतर ब्रोमिन, त्यानंतर क्लोरिन. ओके, सो ॲज लाईक दिस. सेकंड, मास नंबर. इफ सिमिलर ॲटॉमिक नंबर, आता याच्यामध्ये सर्वांचा ॲटॉमिक नंबर सेम आहे, मग याच्यात प्रायोरिटी कशी द्यायची, तर प्रायोरिटी कशाला द्यायची, तर मास नंबरनुसार द्यायची. जर सिमिलर ॲटॉमिक नंबर असतील अशा केसेसमध्ये काय करतो आपण इथे, प्रायोरिटी ऑर्डर ॲज पर मास नंबर. आता इथे हायड्रोजन, ड्युटेरियम, टिटेनियम, आता याच्यामध्ये हायड्रोजन मास नंबर 1 आहे, ड्युटेरियमचा 2 आहे, अँड टिटेनियमचं काय इथे, 3 आहे. सो दॅट्स वाय हायेस्ट प्रायोरिटी कशाला जाणार इथे, टिटेनियमला असणार आहे, त्यानंतर सेकंड अँड त्यानंतर थर्ड अशी प्रायोरिटी याच्यामध्ये जाणार आहे. इफ टू आयडेंटिकल्स ॲटम्स विच आर अटॅच टू द सिमिलर कार्बन, आता याच्यामध्ये जर सिमिलर ॲटमला इथं असा, आता फॉर एक्झाम्पल हा एक अटॅच आहे, आता हा सेंट्रल कायरल कार्बनला बघा याच्यामध्ये, फॉर एक्झाम्पल इथं हा एक ग्रुप अटॅच आहे आणि हा एक ग्रुप अटॅच आहे. आता याच्यामध्ये फर्स्ट प्रायोरिटी कुठली येणार, आता इथं कार्बन आहे. ओके, आता याच्यामध्ये बघा नंबर ऑफ कार्बन बघा याच्यात किती आहेत. आता याच्यामध्ये कार्बनला अटॅच काय इथे, एक सी एस रे, 2 कार्बन आहेत इथे, इथे 3 कार्बन आहेत, आणि इथे किती आहेत, इथे 4 कार्बन आहेत. सो 1, 2, 3, 4 आता याच्यात प्रायोरिटी ऑर्डर कशी असणार आहे, मोर नंबर ऑफ कार्बन दॅट मीन्स हायेस्ट प्रायोरिटी. याच्यात हायेस्ट प्रायोरिटी कशाला येणार, मग फर्स्ट प्रायोरिटी किंवा हायेस्ट प्रायोरिटी याला फर्स्ट येणार, त्याच्यानंतर सेकंड याला, नंतर थर्ड, नंतर याला फोर्थ येणार. प्रायोरिटी ऑर्डर इथं दिलेला आहे. ओके, हायेस्ट प्रायोरिटी ऑर्डर इथं दिलेला आहे. याला फर्स्ट कशामुळे, बिकॉज मोर नंबर ऑफ द कार्बन. सेकंड याला कशाला काय असणार आहे, सेकंड हायेस्ट कार्बन नंबर. याला थर्ड का, बिकॉज थर्ड हायेस्ट कार्बन, अँड फोर्थ का, बिकॉज लोएस्ट कार्बन विच इज अ प्रेझेंट. अशाप्रमाणे काय करायचं, नंबरिंग करायचं. जर सिमिलर ॲटॉमिक नंबरवरून डिसाईड करता येत नसेल तर परत काय करायचं, मास नंबर. मास नंबरवरून करता येत नसेल तर काय करायचं, नंतर लार्जेस्ट नंबर ऑफ द कार्बन याच्यावरून काय करायचे, हे डिसाईड करायचे. ओके, आता याच्यामध्ये बघा, याच्यात इथेही एक्झाम्पल दिले बघा, ऑल दीज आर द कार्बन, या कार्बनला अटॅच जे आहेत सर्व सर्व कार्बन आहेत. आता याच्यामध्ये हायेस्ट प्रायोरिटी कशाला दिली बघा, क्लोरीनला हायेस्ट प्रायोरिटी दिली, त्यानंतर कशाला दिले, CH2OH म्हणजे याला दिली, नंतर CH2NH2
याला दिली आहे. सर्वात लोएस्ट कशाला दिली इथे, सी एस थ्री दिली. आता याच्यात सी एस टू सी एलला कशामुळे हायेस्ट प्रायोरिटी आहे याच्यामध्ये, बिकॉज क्लोरीनचा अटॅमिक नंबर हाय आहे. त्यानंतर कशाचा इथे सेकंड हाय कशाचा असतो, ऑक्सिजनचा अटॅमिक नंबर. त्याच्यानंतर काय असतो, अमोनियाचा असतो. आणि सर्वात कमी कशाचा असतो, कार्बनचा. ओके, क्लोरीनचा 17 आहे बरोबर आहे का, ऑक्सिजनचा 8 आहे, नायट्रोजनचा 7 आहे, कार्बनचा 4 आहे. सर्वात जास्त ॲटॅमिक नंबर कशाचा आहे, क्लोरीनचा आहे. त्याच्यामुळे हायेस्ट प्रायोरिटी सी एच टू सी एल, सेकंड सी एच टू ओ एच, थर्ड सी एच टू एन एच टू, आणि नंतर काय असणार आहे सी एच थ्री. सो दिस अबाउट द हायेस्ट ऑर्डर विच इज अ गिवन. नेक्स्ट वन रूल, दॅट इज ग्रुप कंटेनिंग डबल ऑर ट्रिपल बॉन्ड. डबल बॉन्ड मीन्स काय असणार आहे, डबल बॉन्ड मीन्स इक्वल टू द टू ऑक्सिजन. कार्बनला इथे एक जरी असला तर डबल बॉन्ड असेल तर आपण काय कन्सिडर करायचे, इथे दोन आहेत असे कन्सिडर करायचे. इथे डबल बॉन्ड मीन्स किती कार्बन कन्सिडर करायचे, ते दोन कन्सिडर करायचे. इथे ट्रिपल बॉन्ड मीन्स किती कार्बन कन्सिडर करायचे, थ्री कार्बन कन्सिडर करायचे. इथे ट्रिपल बॉन्ड आणि नायट्रोजन मीन्स किती नायट्रोजन अटॅच आहे, तिथे तीन नायट्रोजन. इथे काय आहे, तिथे बेंझिन रिंग इक्वल टू द फोर कार्बन. ओके, फोर कार्बन इक्वल कन्सिडर करायचं. इथं यन डबल बॉन्ड ओ ओ, इथं डबल बॉन्ड ओ मीन्स काय असणार आहे, दोन ऑक्सिजन कन्सिडर करायचे, इथे एकच असणार. ओके, सो दिस इज अबाउट द प्रायोरिटी ऑर्डर. आता याच्यामध्ये आर की एस कॉन्फिगरेशन असं बघायचं. ओके, इन दिस स्ट्रक्चर. आता याच्यात काय करायचं, नंबरिंग करायचं, हायेस्ट प्रायोरिटी कशाला आहे. हायेस्ट प्रायोरिटी आपल्याला इथं ऑर्डर दाखवायची आहे. सो याच्यामध्ये हायेस्ट ऑर्डर कशाची आहे इथे. आता याच्यामध्ये अटॅच काय काय, सी डबल बॉन्ड ओ एच, नंतर ओ एच अँड सी एच टू ओ एच, आणि नंतर काय असणार आहे ते हायड्रोजन अटॅच. आता याच्यामध्ये काय असणार आहे, प्रायोरिटी ऑर्डर कशाला हायेस्ट दिली बघा, ओ एच ह्याला फर्स्ट ऑर्डर आहे. त्यानंतर सेकंड कशाला दिले, सी सी एच ओ एच. त्यानंतर काय असणार आहे, सी एच टू ओ एच. नंतर लास्ट कशाला दिली इथे, हायड्रोजन. ओ एचला कशाला हायेस्ट आहे, बिकॉज इथं कार्बन आहे, इथं कार्बन आहे, इथं हायड्रोजन आहे, इथं ऑक्सिजन आहे. सो सर्वात हायेस्ट अटॅमिक नंबर कशाचा आहे, ऑक्सिजनचा. त्याच्यामुळे फर्स्ट ऑर्डर ओ एच. त्यानंतर आता इथे कार्बन कार्बन सिमिलरच आहेत, याच्यात कुठल्याला हायेस्ट ऑर्डर देणार, याच्यात हायेस्ट ऑर्डर कुठल्या देणार, सी एच ओ. सी एच ओ मीन्स स्ट्रक्चर कसं असतं बघा, सी एच ओ मीन्स कसं असतं बघा, इथे स्ट्रक्चर सी डबल बॉन्ड ओ एच. म्हणजेच काय कसं असणार आहे, इथे ऍक्च्युली दोन ऑक्सिजन असतात. आपण ह्याला काय करतो, डबल बॉन्ड मीन्स टू ऑक्सिजन. सो याच्यामध्ये दोन ऑक्सिजन आहेत, इथे एकच. सो मीन्स फर्स्ट ऑर्डर कशा देणार, सी एच टू सी एच ओला असणार आहे. त्याच्यानंतर सी एच टू ओ एच, आणि नंतर सर्वात लोएस्ट कशाचे असणार आहे, हायड्रोजन. हायड्रोजनला कशामुळे कमी असणार आहे, बिकॉज त्याचा ॲटॅमिक नंबर सर्वात लोएस्ट आहे. ओके, आता इथे फर्स्ट एक्सचेंज, आता इथे फर्स्ट एक्सचेंजमध्ये काय असणार आहे, बट त्याच्या आधी काय करायचं, इथे मी त्याची प्रायोरिटी ऑर्डर आपण काय करू, इथे रायटिंग करून घेऊया. ओ एच फर्स्ट ऑर्डर, सॉरी फर्स्ट प्रायोरिटी, सेकेंड सी एच टू ओ एच, थर्ड याला, आणि फोर्थ याला येणार. ओके, इज अ प्रायोरिटी ऑर्डर विच इज अ गिवन. आता याच्यामध्ये एक्सचेंज करायचं, एक्सचेंज कसं करायचं बघा, लोएस्ट फर्स्ट एक्सचेंज, लोएस्ट प्रायोरिटी ग्रुप शुड बी ॲट द बॉटम. मीन्स लोएस्ट प्रायोरिटी ग्रुप कुठला आहे, हायड्रोजन. आता याच्यात आणि याच्यात एक्सचेंज करायचं, पोस्ट एक्सचेंजमध्ये काय असणार आहे, याच्यात एक्सचेंज केलेलं आहे. हायड्रोजन इथं का आला आहे, कारण लोएस्ट प्रायोरिटी ग्रुप शुड बी द ॲट बॉटम इन द फर्स्ट एक्सचेंज. आता इथे ऑर्डर इथं रायटिंग करून घेऊया. आता याच्यात काय आला, हा फोर्थ आला. इथं हा काय झाला, फोर्थ जो आहे हा बॉटमला आला. आता सेकंड एक्सचेंजमध्ये काय असणार आहे, सेकंड प्रायोरिटी ग्रुप ॲट द टॉप, सेकंड प्रायोरिटी ग्रुप ॲट द टॉप. आता तुम्ही म्हणता इथे सेकंड प्रायोरिटी ग्रुप कुठला, याच्यात बघा. आता नंबरिंग देऊन टाकतो, इज अ सेकंड, सॉरी इज अ फर्स्ट सेकंड अँड थर्ड. आता इथे काय केलंय की सेकंड प्रायोरिटी ग्रुप मी सांगितलं सेकंड एक्सचेंजमध्ये शुड बी ॲट द टॉप, आहेच टॉपला. मग आता करायचं का नाही एक्सचेंज, एक्सचेंज कंपल्सरी करायचं, दोन एक्सचेंज करायचे. फर्स्ट एक्सचेंजला काय करायचं, लोएस्ट प्रायोरिटी ग्रुप ॲट द बॉटम, अँड सेकंड एक्सचेंजला सेकंड प्रायोरिटी ग्रुप ॲट द टॉप. हे दोन एक्सचेंज करायचे. आता हे तर ऑलरेडी टॉपलाच आहे, मग काय करायचं, तर ह्याच्यात फक्त इंटरचेंज करायचं, कशात, वन आणि थ्रीमध्ये.
ते केले बघा 1 आणि 3, ते एक्सचेंज केलं त्यानंतर नंबरिंग करायचं. नंबरिंग केल्यानंतर बघा असं असणार आहे 1 2 3 4, मीन्स क्लॉक वाईज डिरेक्शन. सो दिस इज अ आर्क कॉन्फिगरेशन. सो दिस इज अबाउट द डिटर्मिनेशन ऑफ द कॉन्फिगरेशन व्हिच इज अ गिवन देयर.